आपण आज तयार करणार आहे करंज्या. भरपूर दिवस टिकणाऱ्या, तेल न पिणाऱ्या आणि रवा न घातलेल्या सारणामध्ये रवा न घातलेल्या करंज्या आपण तयार करणार आहे. वास येत नाही, उलटत नाही, व्यवस्थित राहतात करंज्या. अशा आपण तयार करणार करंज्या. फुगलेल्या अशाच राहणाऱ्या करंज्या आणि खुसखुशीत होणाऱ्या करंज्या आपण तयार करणार आहे. रेसिपीला आपण सुरुवात करू. नमस्कार, मीराच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे मीरा. आज तयार करणार आहे करंजी. दिवाळीसाठी करंजी तयार करत आहेत. भरपूर दिवस करंजी टिकतात आणि व्यवस्थित बनतात. या सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. भरपूर दिवस करंजी टिकतात. संपेपर्यंत करंजी तशीच फुगून राहते, कडक फुगून राहते. भरपूर दिवस टिकतात, लवकर खराब होत नाहीत. या सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. करंजीला आपण सुरुवात करूया. येथे मी चाळून मैदा घेतलेला आहे. आता थोडासा रवा घालणार आहे. मीठ घालत आहे. चवीनुसार मीठ घालायचं. जो मला जेवढं लागतं तेवढं मीठ घालायचं. तुपाचे मोहन घालणार आहे. तूप गरम करून घेतलेला आहे. आता पिठात घालत आहे. सर्व जिन्नस मिक्स करून घेऊया. तळताना करंजी फुटत नाही, व्यवस्थित बनते. पाणी घालत आहे. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. जास्त पीठ पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही, मध्यम पीठ मळायचं. पाहू शकता मी कसं पीठ मळत आहे आणि तुम्हाला जवळ नाही दाखवते. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, असं मध्यम मध्ये मळत आहे. म्हणजे आपली करंजी व्यवस्थित बनते आणि पिठाचा जो गोळा आहे तो व्यवस्थित लाटला जातो. याकरता हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. आपलं पीठ मळून झालं आहे. पाहू शकता कशा पद्धतीने पीठ मळलं आहे. मी जवळने दाखवते तुम्हाला. आता हे पीठ मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. आता आपण सारण तयार करूया करंजीत. येथे मी सुकलेलं खोबरं घेतलं आहे किसून, पाहू शकता तुम्ही. कोण कोण सारण तयार करताना सारणमध्ये रवा घालतात, पण आपण इथे रवा घालणार नाही. रवा न घालता सारण तयार करणार आहे. गॅसवरती कढई ठेवली आहे. येथे मी सुकलेलं खोबरं घेतलं आहे किसून, पाहू शकता तुम्ही. कोण कोण सारण तयार करताना सारणमध्ये रवा घालतात,
पण आपण इथे रवा घालणार नाही. रवा न घालता सारण तयार करणार आहे. गॅसवरती कढई ठेवली आहे. आता मी तूप घालते. खोबरं घातलं आहे आणि खोबऱ्यावरती थोडंसं तूप घातलं आहे. करपून द्यायचं नाही, मंद आचेवर खोबरं भाजून घ्यायचं. व्यवस्थित चांगलं भाजून घ्यायचं. व्यवस्थित चांगलं भाजण्यामुळे करंजी चांगली बनते. व्यवस्थित चांगलं भाजून घ्यायचं. व्यवस्थित चांगलं भाजण्यामुळे करंजी चांगली बनते आणि हलवाईसारखी करंजी तयार होते. व्यवस्थित भाजल्यामुळे खोबरं करंजी लवकर खराब होत नाही आणि भरपूर दिवस करंजी टिकते आणि वास येत नाही, कुमटत नाही. त्याकरता खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं. पाहू शकता खोबरं भाजून झालेलं आहे आणि कुठेच करपलं नाही. जवळही दाखवते तुम्हाला. आता काढून घेऊया. माझं खोबरं भरपूर आहे त्यामुळे मी 2 बॅचमध्ये खोबरं भाजत आहे. अशाच पद्धतीने खोबरं भाजत आहे. तूप घालत आहे. खोबरं भाजताना तूप जरा जास्त घालायचं म्हणजे खोबरं व्यवस्थित भाजलं जातं. आणि तूप हे जास्त घालू नका कारण खोबरं तेलकट होतं आणि मग सारण तेलकट झाल्यामुळे करंजीही तेलकट होते. त्यामुळे प्रमाणातच तूप घाला. मंद आचेवर खोबरं भाजत आहे. खोबरं करपून द्यायचं नाही याकरता मंद आचेवर खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया खोबरं भाजलेलं. खसखस भाजून घेऊया. मंद आचेवर खसखस भाजून घ्यायची. एक 2 मिनिटं खसखस भाजून घ्यायची. जवळही दाखवते तुम्हाला खसखस. खसखस भाजून झाली आहे. येत आपण काढून घेऊया. थोडंसं तूप घालूया कढईत आणि काजूचे काप केले आहेत ते भाजून घेऊया. मंद आचेवर काजूचेही काप भाजून घ्यायचे. जास्त बारीक करायचे नाही, थोडेसे मोठेच ठेवायचे काजूचे. काजू भाजून झाले आहेत. आता काढून घेऊया. पाहू शकता काजू ही भाजली गेली आहेत आणि थोडासा हलका ब्राऊन कलरही आलेला आहे. अशा पद्धतीने काजू भाजून घ्यायचे. पाहू शकता काजू भाजून घेतलेले आहेत. कढईमध्ये तूप घालूया आणि बेदाणे भाजून घेऊया. मंद आचेवर बेदाणे भाजून घ्यायचे. आंबट गोड बेदाणे असतात. तुम्हाला कशा पद्धतीने आवडतात बेदाणे त्याप्रमाणे तुम्ही बेदाणे घेऊ शकता.
पाहू शकता बेदाणे भाजत आहेत आणि फुगतही आहेत. बेदाणे भाजले गेले आहेत. आता आपण बेदाणेही काढून घेऊया. बघा कशा पद्धतीने बेदाणे फुगले गेले आहेत. खसखस भाजून घेतलेली आहे. आता खसखसची पावडर करून घेऊया बारीक मिक्सरमधनं. खोबरं, काजू, मनुका एका पाटीत घेत आहे मोठ्या. माझं जास्त प्रमाण असल्यामुळे मी मोठ्या पाटीत घेत आहे. सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे. पिस्ता साखर घेतली आहे ती मी घालत आहे. परत एकदा सर्व जिन्नस मिक्स करून घेऊया. सर्व जिन्नस मिक्स करून झालेले आहेत. बारीक केलेली मिक्सरमधनं खसखस घालत आहे. जायफळ पावडर घालत आहे. वेलची पावडर घालत आहे. केशर मिल्क पावडर घालत आहे. हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. सर्व जिन्नस मिक्स करून झालेले आहेत. असे मळलेलं पीठ घेतलेलं आहे आणि कढईत तेल घातलं आहे तापवाला. आता आपण करंज्या तयार करणार आहे. पिठाचे लहान लहान गोळे तयार करून घ्यायचे. ज्या साईजमध्ये करंजी करायची आहे त्या साईजमध्ये आपण पिठाचे गोळे तयार करणार आहे. पिठाचे गोळे तयार करून झालेले आहेत. आता आपण लाटून घेऊया. पातळ पारी लाटून घ्यायची. पीठ लावून लाटून घ्यायचं. जेवढं शक्य होईल तेवढं आपण लाटून घ्यायचं. पाहू शकता माझं पीठ लाटून झालेलं आहे. आता मी सारण घालते. येथे मी पीठ चिटकवायला पाणी घेतलं आहे. दुधानं कोमटतं म्हणून मी पाणी घेतलं आहे आणि कडनं मी पाणी लावून घेतलं आहे. पाहू शकता. आता दुमडून घेत आहे. व्यवस्थित चिटकवून घ्यायचं. कोरण्यानं व्यवस्थित कापून घेऊ. पाहू शकता करंजी माझी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने दुसरी करंजी तयार करून घेते. पिठाचा गोळा लाटून घेत आहे. पहिल्यासारखाच पिठाचा गोळा लाटून घ्यायचा. पातळ असा पिठाचा गोळा लाटून घ्यायचा पीठ लावून. साच्यामध्येही तुम्हाला तयार करून दाखवते करंजी. मी साचा घेतला आहे. साच्यामध्ये लाटलेली पोळी घेतली आहे आणि सारण घातलेलं आहे आणि कडनं पाणी लावत आहे. आणि दुमडून घेऊया आणि व्यवस्थित चिटकून घेऊया. व्यवस्थित साच्या लावून घेऊया. आता आपण साच्या काढून घेऊया. पाहू शकता साच्यात ही करंजी व्यवस्थित झालेली आहे. पाहू शकता साच्यात ही व्यवस्थित करंजी तयार झाली. अशा पद्धतीने दुसराही गोळा लाटत आहे. पोळी लाटून झालेली आहे. सारणही भरले आहे. कडनं पाणी लावून घेत आहे. दुमडून घेऊया. करंजी ओली झाल्यामुळे थोडंसं पीठ लावायचं कडनं.
आणि कापून घेऊया, म्हणजे करंजी व्यवस्थित कापली जाते। अशा पद्धतीने सर्व करंज्या मी तयार करून घेते। करंज्या करून झालेल्या आहेत, आता आपण तळाला घेऊया। एक एक करून करंज्या तळाला सोडूया। दोन्ही साईडनं करंज्या तळून घ्यायच्या। दोन्ही साईडनं करंज्या तळून झाले आहेत, काढून घेते। दुसऱ्या पण करंज्या अशाच तळून घ्यायच्या। करंज्या तळून झालेल्या आहेत, अशा पद्धतीने मी सर्व करंज्या तळून घेते। पाहू शकता करंज्या फुगलेली पण आहेत। जवळ नाही दाखवत तुम्हाला। तळताना फुटल्या नाहीत आणि तेलही धरल्या नाहीत, हे बघा। पाहू शकता सर्व करंज्या तयार झालेल्या आहेत। करंजी तेल धरलेली पण नाही, बघू शकता जवळनेही दाखवते तुम्हाला। करंजी तेल धरलेली नाही आणि फुगलेली पण आहे। अशी जास्त दिवस फुगून राहते आणि भरपूर दिवस टिकतात करंज्या। आता तुम्हाला करंजी तोडून दाखवते। खुसखुशीत ही झालेल्या आहेत, पाहू शकता पूर्ण सारण आहे करंजीत, आतपर्यंत भरलेला आहे। पूर्णपणे सारण भरलेला आहे करंजीत आणि व्यवस्थित झालेली आहे। महिनाभर करंजी अशीच फुगलेली राहते आणि लवकर खराब होत नाही। माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा। माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा।